Venus Lift, Government Authorized Lift Maintenance and Erection Contractor. Contact number Sharat Shirsat 8108 709128 or 887999 Mumbai address shop number 6 Shri Sairam Apartment, Nandivli Talav Road, Kalyan East. Sindhudurga address Ganga Sindhu Society, Gala number 13, BKG Road, Kankavli. मागील 10 ते 12 दिवस महाराष्ट्रात शिवसेनेमध्ये झालेल्या मोठ्या बंडखोरीनंतर सत्तांतराचे वारे सुरू होते. या वाऱ्यांना गुरुवारी मुख्यमंत्रीपदाची शपथ एकनाथ शिंदे तर उपमुख्यमंत्री पदाची शपथ ही देवेंद्र फडणवीस यांनी घेतल्यानंतर हे वारे शांत झालेत. पण आता मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नेमके कोण होणार या चर्चांना आत्ताच्या घडीला सिंधुदुर्गात उधाण आले. आपण याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. आपल्याबरोबर दूरध्वनीवरून जोडले जात आहेत कोकणशाहीचे संचालक साईनाथ गावकर. साईनाथजी, काय सांगाल, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडू शकेल? अंकिता, खरं तर आता हा प्रश्न सर्वांच्या चर्चेचा विषय सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालाय. प्रत्येकाला हा प्रश्न पडलाय की सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नेमके कोण असणार आहेत. खरं तर अंकिता, ह्या सत्तांतराच्या एकूणच घडामोडींमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष हे सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे लागलंय. कारण की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राणेंचं वर्चस्व आहे. आजपर्यंत राणे विरुद्ध शिवसेना हे चित्र अंकिता पाहायला भेटलंय. परंतु आताच्या घडीला मात्र शिंदेनी एकत्र येत भाजपाच्या पाठिंब्यानं आपली सत्ता स्थापन केली आणि सत्ता स्थापन झाल्यानंतर त्या सत्तेमध्ये एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री तर उपमुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान झाले. आणि त्यानंतर मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आता पालकमंत्री पदाची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात पडेल अशा पद्धतीचे प्रश्न प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये उभे राहिलेत. आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या या बातमीच्या माध्यमातून देणार आहोत. अंकिता, आताच्या घडीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2 मंत्रीपद येऊ शकतील अशा पद्धतीची चर्चा आहे. एक कॅबिनेट मंत्री तर एक राज्यमंत्री पद. यामध्ये आमदार नितेश राणे, दीपक केसरकर ही 2 नावं चर्चेमध्ये आहेत. तर त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र असलेले आमदार रवींद्र चव्हाण यांच्या गळ्यातही मंत्रिपदाची माळ पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याला आताच्या घडीला 3 मंत्रिपदं भेटू शकतात आणि या तिघांपैकी कुणीतरी एक हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री होऊ शकतील अशी चर्चा आहे. अंकिता, पण याच्यामध्ये अजून जर आपण विश्लेषणामध्ये गेलो तर एक मात्र चित्र स्पष्ट होतंय की दीपक केसरकर जे आहेत, दीपक केसरकरांचं नाव हे विधानसभेच्या अध्यक्षपदासाठी चर्चेमध्ये. त्यानंतर रवींद्र चव्हाण हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र असले तरी ते मुंबईमध्ये आमदार आहेत. त्यामुळे आमदार रवींद्र चव्हाण यांचंही नाव सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या शर्यतीतून कुठंतरी वजा होत असतानाचं चित्र पाहायला भेटतंय. आमदार नितेश राणे मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री होऊ शकतील अशा पद्धतीची परिस्थिती, राजकीय परिस्थिती ही आताच्या घडीला तरी समोर येते. नेमकं हे जे चित्र आहे हे चित्र येत्या काही दिवसामध्ये स्पष्ट होणार आहे एवढं निश्चित आहे. अंकिता, बरं साईनाथजी, हे चित्र नेमकं कधीपर्यंत स्पष्ट होईल? अंकिता, आताच मी बोलल्याप्रमाणे खरं तर हे चित्र येत्या काही दिवसामध्ये स्पष्ट झालं पाहिजे. परंतु सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे की हे संपूर्ण जे चित्र आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचं जे चित्र आहे हे नेमकं कधीपर्यंत स्पष्ट होईल. तर अंकिता, त्याचं उत्तर असं आहे की पुढील 2-3 दिवसामध्ये वेगानं या घडामोडी घडतील आणि पुढील 2-3 दिवसामध्येच हे चित्र स्पष्ट होईल. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्री पद आताच्या शेवटच्या क्षणापर्यंत अर्थातच उदय सामंत जे आहेत रत्नागिरीचे आमदार यांनी भूषवलंय. उदय सामंत यांना सुद्धा मंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. परंतु त्यांची एकूणच जे मतदारसंघ आहे हा रत्नागिरी असल्यामुळे पुन्हा एकदा आत्ताचं विद्यमान सरकार हे उदय सामंत यांना सिंधुदुर्गात पालकमंत्रीपदी पाठवेल असं वाटत नाहीये. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच कुठले तरी आमदार हे मंत्रिपदावर विराजमान होतील आणि अर्थातच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी विराजमान होतील. त्यांच्या गळ्यामध्ये पालकमंत्री पदाची माळ पडेल. अर्थात हे चित्र पुढील 2 ते 3 दिवसामध्ये स्पष्ट होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीची चर्चा ही राजकीय वर्तुळामध्ये केली जाते. अंकिता.
धन्यवाद सर, आपण सविस्तर माहिती दिल्याबद्दल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.